तर आता आपल्याला इथे वरण बनवायचं आहे। इथे 2 चमचे मी तेल टाकून घेतलेले आहे। आता त्याच्यात जिरे मोहरी असं टाकून घेतलेलं आहे आणि कांदा टाकला आहे मी, एक मोठा कांदा बारीक कापून अशा पद्धतीने। कांदा छान असा परतून घ्यायचा आहे। इथे बघू शकता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे। आता याच्यात आपण इथे बघू शकता मी अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, असं खलबत्त्यामध्ये कुटून। आता ते टाकून घेणार आहे आपण आणि त्याला पण छान परतून घ्यायचं आहे। पाऊण चमचा मी आता हिंग टाकून घेणार आहे। हिंग टाकून घ्यायचा आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे। आता आपण टमाटे टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता मी 2-4 हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या। त्या हिरव्या मिरच्या पण आपण छान परतून घ्यायच्या आहे त्या फोडणीमध्ये, त्याच्याने एक आपलं याला छान स्वाद येतो। इथे बघू शकता आपण एक टमाटा टाकून घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण आपण आता छान असा परतून घ्यायचा आहे। कढीपत्त्याचे पानं पण मी टाकून घेतलेले आहे। आता कढीपत्ता पण असा छान परतून घ्यायचा आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने। आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत। बघू शकता हळद टाकल्यानंतर पण छान ते परतून घ्यायची आहे। टमाटे पण आपण छान परतून झालेले आहे। तिथे बघू शकता आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत। कोथिंबीर पण छान परतून घ्यायची। कोथिंबीर पण आपली परतून झालेली आहे। आता आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत 1.5 चमचा। 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत। आपल्याला हे तिखट वरण बनवायचं आहे, त्याच्यामुळे इथे 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने। आणि तिखट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे। आता हे छान आपलं परतून झालेलं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने थोडं पाणी टाकून घेणार आहोत। आता याला थोडं छान असं शिजू द्यायचं आहे। आता आपल्याला फोडणीला छान असा तरंग आलेला आहे। फोडणी छान झालेली आहे। आता आपली याच्यात आता आपण हे तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहे मी। आता ते तिखट तुरीच्या डाळीचं वरण। आता आपली डाळ ही छान अशी घोटून घेतलेली आहे। इथे बघू शकता त्याच्यात थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं आणि ती छान अशी मिक्स होऊन जाते। मग याच्यामध्ये ही डाळ टाकून घेणार आहोत शिजलेली। अशा पद्धतीने आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि तुम्हाला आता जे कमी जास्त पाणी काय ठेवायचं असं ते तुम्ही ठेवू शकता। वरण तुम्हाला घट्ट पातळ त्याप्रमाणे। आता इथे मी चिंच भिजवून घेतलेली आहे थोडीशी। हे आपल्याला हे तिखट वरण बट्ट्यासाठी बनवायचं आहे, तर इथं 2-3 मी आता चिंच भिजवून घेतलेली आहे। आता हे आपण थोडंसं वरणात टाकून घेणार आहोत अर्धी वाटी। हे चिंचेचं पाणी आहे। आता याला गाळून मी अर्धी वाटी पाणी ह्या तिखट वरणामध्ये टाकून घेणार आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं छान तिखट वरण तयार होतं। आता याच्यात मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे। इथे बघू शकता मी आता हे चिंचेचं पाणी पण गाळून घेतलेलं आहे। आता हे आपण वरणात टाकून घेणार आहोत। अशा पद्धतीने आता याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। तिखट आंबट हे वरण खूप छान लागतं बट्ट्यांमध्ये। बट्ट्यांसाठी आपण हे वरण तयार करत आहोत। हे अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा। आणि आता याच्यात आपण 1 चमचा 1 किंवा 1.5 चमचा स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। इथे बघू शकता आता आपण असं छान तिखट वरण तयार केलेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला
उकळी फुटायच्या आधी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आपण. स्वादानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 किंवा 1.5, इथे मी 1.5 चमचे टाकते. मीठ टाकल्यानंतर हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता 1-2 उकळ्या छान 1-2 उकळ्या फुटू द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपलं तिखट वरण तयार होतं. इथे बघू शकता आपल्या वरणाला असे छान उकळे आलेले आहे. आता आपलं हे वरण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे वरण तुम्हाला कसं काय वाटलं कॉमेंट्स करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.